विद्यार्थी मित्र हो, ह्याच्या अगोदर साल्ट, ॲसिड, बेस, न्यूट्रलायझेशन ह्याच्याबद्दल अभ्यास केलेला आहोत. आज आपण वॉटर ऑफ क्रिस्टलायझेशन बघणार आहोत. तुम्ही आत्ता मीठ वगैरे बघा बाहेर ठेवलं की थोडंसं पाणी सुटल्यासारखं वगैरे वाटत असते. ते असं का होते त्याचं थोडंसं ह्याच्यावर आयडिया क्लिअर होईल. मला इथे काय करायचं आहे, कॉपर सल्फेट म्हणून ब्लू हिट्रोल ह्या टेस्ट ट्यूबमध्ये घ्यायचं आहे. हे सुरुवातीला त्याचं रंग ब्ल्यू असते आणि नंतर त्याला हीट दिल्यावर थोड्या वेळाने त्याचे हीट दिल्यावर ते वॉटर ड्रॉप्स वेपराईज होतात आणि ते व्हाईट आपल्याला पावडर मिळते. ते ॲक्टिव्हिटी वगैरे असं घ्या, ते वगैरे सांगितलं तुम्ही ते वाचून वगैरे पूर्ण करू शकता. इथं बघा, सुरुवातीला जे ब्ल्यू होतं त्यावेळेला पाण्याचे ते मॉलिक्यूल होते त्यात, आणि ज्या वेळेला आपण हीट देतो त्यावेळेला कॉपर सल्फेट व्हाईट तयार होते, त्यातलं वॉटर मॉलिक्यूल इव्हॅपोरेट होऊन जातात आणि नंतर ते काय होते, पाण्याचे मॉलिक्यूल बुडून गेल्यावर ते व्हाईट होतात. आणि इथं बघा, या प्रोसेसलाच काय म्हणतात, वॉटर ऑफ क्रिस्टलायझेशन. बघा इथं बघा, ऑन हिटिंग द crystallized structure of blue hydrol broken down to form a colorless powder and water come out. बघा water come out होतात. This water was part of crystal structure of blue hydrol. It is called water of crystallization. हे लक्षात ठेवा. On adding water to the white powder, a solution was formed which had the same color as the solution in the first test tube. बघा हे कळलं असेल तुम्हाला. ज्यावेळेला हिटिंग करतो त्यावेळेला वॉटर निघून जातं आणि परत वॉटर जर ॲड केलं तर ओरिजिनल स्टेटमध्ये परत येऊ शकतात. ह्यालाच वॉटर ऑफ क्रिस्टलायझेशन म्हणतात. केमिकल चेंज ऑकर झालेलं असते आणि ब्लू हिट्रॉल ऑन हिटिंग लॉस्ट वॉटर. हो, आपण त्याच्यावर आधारित एक व्हिडिओ बघूया म्हणजे आपल्याला आयडिया क्लिअर येईल. बघा कॉपर सल्फेट तर काय केलं बघा, ते ब्लू हिट्रॉल घ्यायला घेतले बघा, ते कॉपर सल्फेट. कॉपर कॉपर सल्फेट घेतले. याप्रमाणे ते प्रयोग करते बघा कसं. आणि आपल्याला ज्या वेळेला शाळा रेग्युलर सुरू होईल त्यावेळेला हे आपण प्रयोग करणार आहोत. तेव्हा बघा हे टेस्ट ट्यूब घेते, त्या हार्ड टेस्ट ट्यूबमध्ये ब्लू हिट्रॉल घेते ते कॉपर सल्फेट. ऐका ते काय काय याप्रमाणे आपल्याला प्रयोग करता आलं पाहिजे. हे बघा कॉपर सल्फेट 5H2 म्हणजे हे ब्लू हिट्रॉल. टेक ए फ्यू क्रिस्टल्स ऑफ कॉपर सल्फेट इन ड्राय टेस्ट ट्यूब. टेस्ट ट्यूबवर थोडंसं घेते, नंतर हिटिंग करून and heat the test tube. हिटिंग केलं बघा, स्पिरिट असते त्यात, त्या स्पिरिटनं काय होते, हीट आपल्या रेग्युलर दिव्यापेक्षा जादा भेटते. बघा ते आता सुरुवातीला ब्ल्यू होतं, थोड्या वेळानं काय होते बघा, त्यातलं ज्या वेळेला हिटिंग करतो त्यावेळेला वॉटर अमाऊंट असते ते इव्हॅपोरेट होतात. वॉटर मॉलिक्यूल काय होतात, इव्हॅपोरेट होतात आणि आपल्याला ते इव्हॅपोरेट झाल्यामुळे पाणी त्यातनं निघून गेल्यामुळे आपल्याला काय मिळते, ते पांढरं कॉपर सल्फेट मिळते. We see tiny droplets on the walls of the test tube. थोडंसं हीट करायला लागले. The water present in the crystals are evaporated. असं इव्हॅपोरेट व्हायला लागले. बघा हे बाजूला वगैरे तुम्हाला दिसते का, हे बघा हे वॉटर मॉलिक्यूल इथे आहेत, वॉटर white. वॉटर ऑफ क्रिस्टल. बघा व्हाईट झालं का, बघा Here the water droplets वॉटर ड्रॉपलेट दाखवते बघा त्या मुलीनं. The blue color crystals slowly turns to white color. दिसलं का ब्ल्यू कलरचं टर्न झालं व्हाईट कलर मध्ये.
बघा पूर्ण आता व्हाईट झालेला आहे. The crystal here, the blue color crystals turns to white color. आता पुढचं बघा. आता प्रयोग वगैरे आपण प्रयोग वगैरे लिहिणार आहे याप्रमाणे करून नंतर त्यात वॉटर ॲड केलं की आहे तसं परत आपल्याला ब्लू विड्रॉल मिळते. स्ट्रक्चर ऑफ क्रिस्टल सुद्धा होत असते. लूजिंग ब्लू कलर रिगार्डिंग ब्लू कलर ऑन ॲडिंग वॉटर आर कॉल्ड फिजिकल चेंज. परत आपण पाणी हे केलं की ते येत असते. फिजिकल आणि केमिकल चेंज तुम्हाला माहीत आहे. हे ट्राय दिस तुम्ही वाचून काढा कळेल. आता आयनिक कंपोनेंट इलेक्ट्रिक कंडक्टिव्हिटी. इलेक्ट्रिकल कंडक्टिव्ह आयनिक कंपाऊंड कुठले इथं प्रोसेस वगैरे सांगितलं त्यांनी. पाणी घ्या 6 व्होल्टचं बॅटरी याप्रमाणे जोडायचं. इलेक्ट्रोड घ्यायचं. ह्यात सोडियम क्लोराईड म्हणजे मिठाचं द्रावण घ्यायचं आणि समजा त्यात थोडंसं ॲसिड टाकलं की आपल्याला ते फास्ट क्रिया होत असते. आणि बल्ब का तर त्यातनं करंट वाहते की नाही दाखवण्यासाठी. काही कुठलं काय घ्यायला सांगितलं बघा तुम्हाला. कॉपर सल्फेट घ्यायला सांगितलंय, ग्लुकोज, युरिया, डायल्यूट H2SO4 अँड डायल्यूट NaOH. आणि हे सगळं 50 ml वॉटरमध्ये तयार करून घ्यायचं आणि ऑब्झर्वेशन बघायचं. आणि हे बी सुद्धा प्रयोग आपल्याला करता येईल. हे कळ चालू ठेवून ह्यात बुडवायचं. बुडवत असताना हे जे इलेक्ट्रॉन आहेत ना प्रत्येक वेळेला धुणं आवश्यक आहे. का धुणं आवश्यक आहे तुम्हाला माहीत असणार. समजा ह्यात ॲसिडमध्ये बुडवून ते दुसऱ्यात बुडवलं की ते काही प्रमाणात ॲसिड वगैरे निर्मित आणि कंडक्टिव्हिटी येऊ शकते. हे बाकीचं वाचून वगैरे तुम्हाला कळेल. आणि ह्याच्यावरनं पुढचं बघा. बल्ब कशात पेटला असणार जास्तीत जास्त आपल्याला ह्या दोन्हीमध्ये आणि कॉपर सल्फेटमध्ये. ग्लुकोजमध्ये आणि युरियामध्ये कधी पेटणार जर त्यात ॲसिड टाकलं तर पेटणार आणि आता पेटणार नाही. तर ते बघा पुढं इलेक्ट्रॉन कंडक्ट इथं बघा. इलेक्ट्रॉन कंडक्टिव्हिटी थ्रू इलेक्ट्रिकल वायर अँड आयन्स कंडक्ट इलेक्ट्रिसिटी थ्रू ए लिक्विड ऑर ए सोल्युशन. इलेक्ट्रिक कंडक्टर कसं होतं बघा इथं होत असते त्या द्रवातनं वगैरे. आणि सर्किट कंप्लीट झाली की काय होते आपल्याला हे बल्ब पेटलेलं दिसते. आपण पुढे जाऊया थोडंसं बघा. इलेक्ट्रॉन्स लिव्ह द बॅटरी ॲट द निगेटिव्ह टर्मिनल, कंप्लीट द इलेक्ट्रिक सर्किट अँड एंटर द बॅटरी ॲट द पॉझिटिव्ह टर्मिनल. कळलं का काय म्हणतात. सुरुवातीला इलेक्ट्रॉन इथून येते आणि इथं सर्किट होऊन परत पॉझिटिव्हमध्ये एंट्री होते. ओके. Electrodes are usually made of conducting solid. The electrode connected to the negative terminal of the battery by means of the conducting wire is called cathode. कॅथॉड मध्ये चार्ज कुठला असते बघा पॉझिटिव्ह आणि एनोडवर तवा. द पॉझिटिव्ह टर्मिनल ऑफ द बॅटरी इज कॉल्ड एनोड. हे लक्षात ठेवा पॉझिटिव्ह म्हटलं की एनोड. आता ते कसं वगैरे कंडक्ट होत असते ते तुम्हाला पुढे व्हिडिओ दाखवणारच आहे. याचं डिसोसिएशन होते. डिसोसिएशन म्हणजे थोड्या प्रमाणात वेगळं ते. आता समजा मिठाचं द्रावण असेल तर सोडियम वेगळं होते, क्लोरीन वेगळं होते. आणि सोडियम एका कडं ओढलं जातं आणि क्लोरीन एकाकडं ओढलं जाते. दाखवलेत बघा. हे जे निगेटिव्ह आयन आहेत ते पॉझिटिव्ह इलेक्ट्रोडकडे असते आणि जे निगेटिव्ह इलेक्ट्रोड असतात ते पॉझिटिव्ह आयन अट्रॅक्ट करतात. इथं बघा. A characteristic of a liquid state is the mobility of the particles. Due to this mobility, the positively charged cation in the solution are attracted toward the negative electrode or cathode. लक्षात ठेवा. हे पॉझिटिव्ह चार्ज असलेले कोणाकडे अट्रॅक्ट करतात कॅथोडकडे. निगेटिव्ह चार्ज असलेले इलेक्ट्रोडकडे. आता हे प्रोसेस वगैरे तुम्हाला वाचून दाखवण्याच्या ऐवजी त्याचे व्हिडिओज दाखवतो म्हणजे तुम्हाला क्लिअर होईल. बघा. Electrolysis, almost all of which was named by Faraday. The cell has a positive anode and a negative cathode. The electrodes connected to the cell have the same name and charge. The liquid being electrolyzed is the electrolyte. Pure water is a very poor conductor of electricity, as free ions charged species are needed to carry current in the solution. But water, remember, is a covalent molecule and at room temperature hardly ionizes
and so the concentration of the ions formed is extreme. We add a little sulfuric acid to water. If we use electrolysis, we will see bubbles forming around both electrodes. We can collect the gases made by each electrode. The gases are made in a ratio of 2 to 1, but the initial solubility of oxygen in the water sometimes masks this. Testing each gas is the usual way will confirm their identity. Let us look closely at what's happening. The ions present in water will be the hydrogen ion and the hydroxide ion. These ions will be attracted towards the electrode with the opposite charge. To use Faraday's own words, I propose to distinguish these bodies by calling those anions which go to the anode and those passing the cathode cations. At the anode, we see oxygen being made. This is a loss of electrons, which go into the anode, and so is an oxidation reaction. At the cathode, we see hydrogen being made. The electrons gained are provided by the cathode. This is a reduction. त्यांनी काय केलंय, कॉपर सल्फेट घेतलं, तिथं पाण्याचं घेतलं होतं. कॉपर सल्फेट सुद्धा कसं होतं हे पूर्ण का वाचत नाही, फक्त इकडे बघा. when an electric current started flowing through the circuit, the cations that Cu double charge बघा, Cu double charge प्लस आहे ते निगेटिव्ह कडे येतात, बरोबर. बघा इथं बघा, Cu double charge ions in the electron got attracted towards the cathode. हे लक्षात ठेवा, फार महत्त्वाचं आहे. Cu आयन्स हे जे पॉझिटिव्ह चार्ज असतात ते कॅटायन कोणाकडे जातात, कॅथोडकडे जातात. हे जे कॅटायन आहे ना, हे कॅथोडकडे जातात आणि परत एनायन काय एनोडकडे जातात. एवढंच लक्षात ठेवा. पुढचं इथं मगाशी ते इलेक्ट्रॉन्स वगैरे बघा, कॅथोडमध्ये जे कॅथोड रिॲक्शन कसं असते बघा, त्याच्यात किती 2 चार्ज असते, 2 इलेक्ट्रॉन घेते, ते कुणीकडे अट्रॅक्ट होते ते सांगितलं तुम्हाला. ओके, हे बघा Cu22 कुणाकडं निगेटिव्ह चार्ज असले, इथं 2 निगेटिव्ह चार्ज होते घेते आणि न्यूट्रल होते. बघा याप्रमाणे हे कॅथोड रिॲक्शनमध्ये इलेक्ट्रॉन घेतलं जातं, ॲनोड रिॲक्शनमध्ये इथं इलेक्ट्रॉन त्याचं उलटं वापरायचं, जे व्हाईस वर्सा होत असतं. ओके, तर इलेक्ट्रोलिसिस ऑफ वॉटर मगाशी दाखवलं तुम्हाला, पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह. O2 ऑक्सिजन इथं एन मायनस आहे चार्ज असते त्याच्याकडं, म्हणजे कॅथोड आणि एनोड माहिती आहे ना, हे एनायन आणि एनोड आणि कॅथोडमध्ये येत असतात. तर बघा प्युअर वॉटर वगैरे हे का प्रोसेस वगैरे तुम्ही वाचून काढू शकता. बॅटरी फक्त हे कनेक्शन मगाशी